राम कृष्ण हरी माऊली, मूळव्याधाचा त्रास जर भयंकर प्रमाणात असेल, म्हणजे मूळव्याधाचा त्रास आजकाल बऱ्याच लोकांना असतो, तर या मोडाच्या त्रासामुळं मोड आहे का, रक्त पडते का, त्या ठिकाणी काय ठुसठुस वेदना होतात का, काय फिस्टुलाचा प्रकार आहे का, फिशरचा प्रकार आहे का, त्यानुसार उपाययोजना या ठरत असतात. आपला मोड आहे म्हणजे मोडाची शौचाच्या वेळेला मोड जरा बाहेर पडतं, थनका येतो, वेदना होतो. उपाय सांगतो, साधे उपाय आहेत, सोपे उपाय आहेत. आपण अशा वेळेला जो काय आहार असतो, हा आहार थोडासा सात्विक करायला हवा. तेलकट, तिखट, खारट, आंबट, लोणचं, पापड, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मसाले असतात, ते मसाले तुम्ही वापरू नका. त्याचा तुम्हाला त्रास होण्याची दाट शक्यता असते. जेवणामध्ये हिरवी मिरची कसलीच टाकायची नाही. पथ्य क्रमांक एक, चहा कसलाच प्यायचा नाही. पथ्य क्रमांक दोन, पथ्य क्रमांक तीन, जेवणामध्ये ज्वारीची भाकरी, दुधी, पडवळ, कारलं, घोसाळा अशा फळभाज्यांचं सेवन करायचं. पथ्य क्रमांक तीन. पथ्य क्रमांक चार, जेवणामध्ये तुपाचं प्रमाण हे ठेवायचं, म्हणजे एक किंवा दोन चमचे तूप आहारामध्ये पाहिजे. पथ्य क्रमांक पाच, संध्याकाळी चारच्या वेळेला काळ्या मनुकाचं सेवन केलं, काळ्या मनुका 10, 20, 30, 40 तर तुम्ही चावून चावून खाताय. मनुका कशा पाहिजेत? ज्या मनुकामध्ये बिया पुष्कळ प्रमाणात आहेत, म्हणजे सीडलेस नको, सीडयुक्त, बियायुक्त काळ्या मनुका खा. त्याने शरीरामध्ये जी काय असणारी उष्णता, म्हणजे शौचाला आग होत असेल, ते आगेचं प्रमाण कमी होऊन जाईल. परत तुम्ही आता पथ्यपाणी सांगितलं आहे, घरगुती उपाय सांगतो. तीन घरगुती उपाय सांगतो, अत्यंत खास असे लागोड असतात. डाळ बघा, प्रत्येकाला जे प्रत्येकाच्या घरी डाळ केली जाते. मुगाची डाळ घ्या, मूग घ्या, मूग तुम्ही ते चांगले पाण्यामध्ये शिजवा. त्याच्यामध्ये तुम्ही चिंच टाका, त्याच्यामध्ये तुम्ही चिंच टाका आणि थोडं सैंदव टाका, थोडंसं तूप टाका आणि ही डाळ किंवा डाळीसोबत पाणी जर तुम्ही पिलात तरीसुद्धा मूळव्याधाचा त्रास हा कमी होताना दिसतो. तुम्ही मोडाच्या ठिकाणी ठुसठुस असेल, वेदना असेल, त्रास असेल, ज्वारीचं पीठ घ्या. ज्वारीचं पीठ, मलमली कापड किंवा आपलं साधं जे काय फडकं असतं किंवा आपलं रुमाल टाकायचं, एक कुरचुंडीसारखं करायचं, तव्यावरती गरम करायचं आणि मोडावरती थोडंसं म्हणजे त्या ठिकाणी असं शेकवायचं, म्हणजे चटका बसणार नाही या हिशोबानं, तरीसुद्धा त्रास हा कमी होताना दिसतो. साधा उपाय, सोपा उपाय. जी काही जंगलातील लोक आहेत, त्या ठिकाणी उंबराचं भलमोठं झाड आहे, तर त्या उंबराच्या झाडाची जी काही मुळी असते, ती मुळी तुम्ही उगळायची पाण्यामध्ये, आणि पाण्यामध्ये उगळून मोडाच्या ठिकाणी लावली तरी आग, त्रास, थनका, वेदना कमी होताना दिसतो. जी काही मोडाची साईज आहेत, साईजसुद्धा कमी होताना दिसतो. आहेत ना साधे सिंपल उपाय? साधे साध्या गोष्टी असतात, खूप मोठ्या अवघड गोष्टी नसतात. या गोष्टींचा तुम्ही वापर करा आणि मूळव्याधाच्या त्रासातून मुक्त व्हा, मूळव्याध विसरून जाल, एवढे हे उपाय सांगितलेले आहेत. सर्वांपर्यंत लाईक करून पाठवून द्या, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा हा निश्चित झाला पाहिजे. रामकृष्ण हरी.